युवकांबाबत केलेल्या कथित वक्तव्यांवरून खासदार संजय राऊत यांच्या विरोधात नागपुरात शिवसेना शिंदे गट आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले। वैशालीनगर परिसरात युवासेना शहराध्यक्ष शरद सरोदे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी जोरदार आंदोलन करत राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी केली। युवकांना बिंडोक असे संबोधल्याचा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी संताप व्यक्त केला। या वक्तव्यामुळे युवकांच्या भावना दुखावल्या गेल्या असून शिवसैनिकांमध्ये तीव्र नाराजी असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले। आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले। परिसर घोषणांनी दणाणून गेला होता। मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांनी राऊत यांनी युवकांची माफी मागावी अशी मागणी केली। यावेळी बोलताना आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला की भविष्यातही युवकांविरोधात अशा प्रकारची वक्तव्ये करण्यात आल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल। संजय राऊतच्या करायचं काय? खाली डोक्यावर पाय। संजय राऊत माफी मागो, माफी मागो। संजय राऊत माफी मागो, माफी मागो, माफी मागो। संजय राऊत माफी मागो, माफी मागो, माफी मागो। संजय राऊत माफी मागो, माफी मागो, माफी मागो। अरे संजय राऊत नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है। संजय राऊत या आंदोलनामुळे काही काळ वैशालीनगर परिसरात राजकीय वातावरण तापलेले पाहायला मिळाले। ब्युरो न्यूज, कोकणशाही, नागपूर।